नमस्ते, मी श्रद्धा श्रीकृष्ण पाटील, सातारा। आजच्या या काव्य संमेलनामध्ये मी सर्वप्रथम गूढ अंतरीचे या मंचाचे शतश धन्यवाद मानू इच्छिते, कारण त्यांनी आम्हासारख्या नवोदित कवींना एक सशक्त असं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं। आजच्या या कार्यक्रमामध्ये मी एक सुंदर अशी कविता प्रस्तुत करू इच्छिते। कवितेचं नाव आहे गुलमोहराचं स्वप्न। तर मी सादर करते। निराशेच्या गुहेतून जात असताना कधी खचून जायचं नसतं। निराशेच्या गुहेतून जात असताना कधी खचून जायचं नसतं, तर गुलमोहरासारखं नेहमी बहरत राहायचं असतं। गुलमोहरासारखं नेहमी बहरत राहायचं असतं। खचलेल्या बांधवांना कधी सोडून द्यायचं नसतं। खचलेल्या बांधवांना कधी सोडून द्यायचं नसतं, तर त्यांना आधाराचा हात देऊन पुढे न्यायचं असतं। त्यांना आधाराचा हात देऊन पुढे न्यायचं असतं। संकटाच्या रस्त्यावर रक्ताळलेल्या पायांना कधी थांबवायचं नसतं। संकटाच्या वाटेवर रक्ताळलेल्या पायांना कधी थांबवायचं नसतं, तर पायांच्या जखमा पुसून पुन्हा पुढे जायचं असतं। पायांच्या जखमा पुसून पुन्हा पुढे जायचं असतं। दुसऱ्यांचं ध्येय कधी पुसायचं नसतं। दुसऱ्यांचं ध्येय कधी पुसायचं नसतं, तर गुलमोहराप्रमाणे त्यांचं ध्येय रंगीन करायचं असतं। दुःखाला घाबरून कधी कुरकुरायचं नसतं। दुःखाला घाबरून कधी कुरकुरायचं नसतं, तर गुलमोहरासारखं नेहमी बहरायचं असतं। गुलमोहरासारखं नेहमी बहरायचं असतं। कोमेजलेल्या मनांना कधी डावलायचं नसतं। कोमेजलेल्या मनांना कधी डावलायचं नसतं, तर त्यांच्यामध्ये गुलमोहराचं स्वप्न पुन्हा रुजवायचं असतं। त्यांच्यामध्ये गुलमोहराचं स्वप्न पुन्हा रुजवायचं असतं। गुलमोहराचं स्वप्न पुन्हा रुजवायचं असतं। धन्यवाद।